नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट 1.1 मधील आपण पहिलं आणि दुसरं हे दोन क्वेश्चन आपण काय केले होते, सोडवले होते. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे, प्रश्न तिसरा सोडवायचा आहे आणि तो प्रश्न आहे कोलिनियर आणि नॉन कोलिनियर या बाबतीत. मग कोलिनियर आणि नॉन कोलिनियर हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. कोलिनियर म्हणजे काय, सरळ जर एकाच लाईन मध्ये असतील तर आपण त्याला काय म्हणतो, कोलिनियर पॉइंट. म्हणजे जर समजा ए बी आणि सी, ए बी आणि सी हे जर तीन पॉइंट एका रेषेत असतील तर आपण त्याला कोलिनियर म्हणतो. पण जर एखादा जर बाहेर पॉइंट असेल, सी हा जर बाहेर पॉइंट असेल तर आपण त्याला कोलिनियर म्हणू शकत नाही. म्हणजे काय ते नॉन कोलिनियर आहे. मग कसं लिहिणार, नॉट कोलिनियर आहे. मग ह्याचं गणित कसं असतं आणि काय करायचं असतं, तर क्वेश्चन मध्ये बघा, क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे तुम्हाला, फ्रॉम द इन्फॉर्मेशन गिव्हन बिलो. त्यांनी काय माहिती दिलेली आहे खाली, फाइंड विच ऑफ द पॉइंट्स इज बिटवीन अदर टू इफ पॉइंट्स आर नॉट कोलिनियर स्टेट सो. जर नॉन कोलिनियर नसतील असतील तरी सुद्धा सांगा असं म्हणजे क्वेश्चन मध्ये. मग बघा, एक गणित तुम्हाला समजावून सांगतो. त्यातलं पहिलं गणित त्यांनी दिलेलं आहे आपल्याला, डिस्टन्स ऑफ PR is equal to, distance of PR is equal to 7, distance of PQ is equal to 10, distance of QR is equal to 3, distance of QR is equal to 3. आता बघा जरा ह्या गणितामध्ये तीन पॉइंट आहेत, P Q R, तीन पॉइंट. मग हे तीन पॉइंट कोलिनियर आहेत का नाही हे काय करायचं आहे, आपल्याला ठरवायचं आहे. मग ह्याचं उत्तर लिहिताना बघा, एकच पद्धत ठेवायची. ह्याच पद्धतीने सगळी जेवढे कोलिनियरची गणित असतील तेवढी गणित काय करायची, ह्याच पद्धतीमध्ये आणायची. आणि ते कसं करणार तुम्ही, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, उत्तरामध्ये चालू करताना उत्तरामध्ये यायचं गिवन, जे दिलेली आहे ती माहिती आहे. डिस्टन्स ऑफ PR is equal to 7, त्याच्या खालच्या वेळेला डिस्टन्स ऑफ PQ is equal to 10, डिस्टन्स ऑफ PQ is equal to 10 आणि शेवटला काय दिले, डिस्टन्स ऑफ QR is equal to 3. हे सगळं काय होतं, आपलं गिवन होतं. मग काय करू आपण, तर ह्या तिघांमध्ये तुम्हाला सगळ्यात मोठी संख्या कोणती दिसते, म्हणजे डिस्टन्स सगळ्यात मोठं कोणतं दिसतंय आणि सगळ्यात राहिलेली जी दोघं आहेत ती कोणती दिसते, ते काय करायचं, पहिल्यांदा आपण शोधून बघायचं. मग सगळ्यात मोठं कोणतं दिसतंय, डिस्टन्स ऑफ PQ 10, हे 10 सगळ्यात मोठं आहे. इथं 7 आहे, इथं 3 आहे. डिस्टन्स कशात आहे, 10 आहे की नाही, मोठं आहे सगळ्यात. मग काय करू आपण, तर उरलेल्या दोघांची आपल्याला काय करायचे, बेरीज करायची. मग 10ला काय करायचं, सोडून द्यायचं, 10ला घ्यायचंच नाही. मग उरलेल्या दोघांची बेरीज करून बघू आपण. मग डिस्टन्स कोणत्या दोघांची, therefore पहिल्यांदा घेऊ डिस्टन्स ऑफ PR प्लस डिस्टन्स ऑफ QR, PR आणि डिस्टन्स ऑफ QR हे घेतलेलं नाही. डिस्टन्स ऑफ PR प्लस डिस्टन्स ऑफ QR इज इक्वल टू, बघू आता सगळ्यांची बेरीज करूया. PR चं किती होतं, 7 प्लस QR चं किती होतं, 3 बरोबर. ह्या दोघांची जर बेरीज केली तर किती येते, 10. म्हणून काय करायचं, therefore डिस्टन्स ऑफ PR प्लस डिस्टन्स ऑफ QR इज इक्वल टू 10 आणि ह्याला इक्वेशन फर्स्ट म्हणायचं. हे इक्वेशन झालं आपलं पहिलं. काय केलं त्या लक्षात, गिवन जी दिलेली माहिती होती ती घेतली, सगळ्यात मोठं होतं त्याला घेतलंच नाही आपण, काहीच केलं नाही, ते मोठं होतं. उरलेल्या दोघांची म्हणजे कोणाची, PR ची आणि QR ची, ह्या दोघांची काय केली, हे PR आणि QR ह्या दोघांची आपण बेरीज केली. मग बेरीज किती आली, 10. आपण ह्याच्या वेळेला काय लिहिलं, डिस्टन्स ऑफ PR प्लस डिस्टन्स ऑफ QR इज इक्वल टू 10, इक्वेशन फर्स्ट. नाउ आता काय करू, राहिलेलं कोणतं होतं त्याला इक्वेशनला नाव देऊ. डिस्टन्स ऑफ कोण राहिलं होतं, PQ राहिलं होतं. डिस्टन्स ऑफ PQ इज इक्वल टू 10 आणि इक्वेशन हे कोणतं झालं, सेकंड. आलं का, पहिले एक इक्वेशन काढलं, दुसरं एक इक्वेशन काढलं. आता हे दोन इक्वेशन झाल्याच्या नंतर त्याच्या खालच्या वेळेला काय करायचं, असं लिहायचं, फ्रॉम इक्वेशन फर्स्ट अँड इक्वेशन सेकंड, फ्रॉम इक्वेशन फर्स्ट अँड इक्वेशन सेकंड. आता जरा ह्या दोन इक्वेशन बघा, डिस्टन्स ऑफ PR प्लस डिस्टन्स ऑफ QR इज इक्वल टू 10, डिस्टन्स ऑफ PQ इज इक्वल टू 10. इकडे ही 10 आहे, इकडे ही 10 आहे. मग जर ह्या दोन बाजू सारख्या असतील,
इकडे 10 इकडे 10 ह्या दोन बाजू सारख्या असतील तर ह्या दोन्ही बाजू पण कशा असायला पाहिजे सारख्या असायला पाहिजे म्हणजे इज इक्वल टू इकडे पण 10 इकडे पण 10 ह्या दोन बाजू सारख्या म्हणजे पलीकडे बाजू सुद्धा कशा असायला पाहिजे सारख्या असायला पाहिजे म्हणून आपण काय लिहिलं फ्रॉम इक्वेशन फर्स्ट आणि इक्वेशन सेकंड हे लिहून टाकू आपण डिस्टन्स ऑफ PR प्लस डिस्टन्स ऑफ QR इज इक्वल टू ह्याची एक बाजू किती आहे गेली इज इक्वल टू चं चिन्ह घेतलं आता पलीकडची बाजू घ्यायची म्हणजे कोणती डिस्टन्स ऑफ PQ मग या ठिकाणी काय घ्यायचं डिस्टन्स ऑफ PQ आलं का लक्षात किती होतं इकडेही 10 होतं इकडेही 10 होतं ही साइड आणि ही साइड दोन्ही साइड्स डिस्टन्स ऑफ PR प्लस डिस्टन्स ऑफ QR इज इक्वल टू डिस्टन्स ऑफ PQ म्हणजे असं जर आलं इज इक्वल टू जर आलं इकडची बाजू आणि ही बाजू हे 10 आणि हे 10 जर सारखं आलं तर आपण काय म्हणायचं हे पॉइंट कोलिनियर पॉइंट आहेत पण जर समजा इकडे 10 आणि ह्या ठिकाणी जर नको असतं तर मात्र हे पॉइंट कोलिनियर नसते म्हणून आपण त्याला नॉन कोलिनियर किंवा नॉट कोलिनियर म्हटलं असतं येते लक्षात मग खालच्या वेळेला काय करायचं देअरफॉर पॉइंट P Q and R are the collinear points म्हणजे हे पॉइंट कसे कोलिनियर पॉइंट आहेत आणि त्याची पण बिटवीन लेन्स लिहायची म्हणजे आपल्याला दरम्यान लिहायचं की पॉइंट एका साईडला कोणता आहे दुसऱ्या साईडला कोणता आहे आणि मध्ये कोणता आहे ते कशावरून ठरवायचं तर हे बघा एका साईडला जे आपण लिहिलेलं आहे का हे PQ ही कलर बाजूचं हे दोघं नाही घ्यायचे एक घ्यायचं फक्त मग त्याला कसं लिहायचं पहिल्यांदा लिहायचं P थोडीशी डॅश सोडायची थोडं नंतर सोडायचं परत एक डॅश लिहायची आणि Q PQ आणि ह्या दोघांच्या मध्ये राहिलेला पॉइंट कोणता आहे आपला R म्हणजे काय म्हणतो आपण P-R-Q दॅट इज P-R-Q म्हणजे पहिल्यांदा कोणता पॉइंट येतोय P नंतर पॉइंट कोणता येतोय R आणि नंतर कोणता येतोय Q ह्या पद्धतीने ते काय आहे कोलिनियर पॉइंट्स आहेत ह्या पद्धतीने काय करायचं गणित सोडवायची आहेत हे पहिलं गणित झालं आता अजून एक बघा दुसरं गणित सोडवू आपण दुसरं गणित कसं सोडवणार आहे तर असं आहे सोपं आहे एकदम बघा दुसरं गणित काय दिलेलं आहे डिस्टन्स ऑफ RS is equal to 8 distance of RS is equal to 8 distance of ST is equal to 6 distance of RT is equal to 4 distance of RT is equal to 4 आणि आपल्याला काय करायचं आहे हे जे पॉइंट दिलेले आहेत कोणते कोणते पॉइंट आहेत R S आणि T हे पॉइंट कोलिनियर आहेत का नाही ते काय करायचं आहे ओळखायचं आहे मग उत्तरामध्ये मगाशी सांगितल्या पद्धतीने आपण पहिल्यांदा काय लिहिणार आहे गिवन मध्ये पहिला पॉइंट कोणता डिस्टन्स ऑफ RS इज इक्वल टू R पुढचा पॉइंट दिलेला आहे आपल्याला डिस्टन्स ST इज इक्वल टू 6 डिस्टन्स ऑफ RT इज इक्वल टू 4 ओके मग बघू आता आपण ह्या तिघांपैकी मोठं कोणतं दिसतंय मग अशा त्याच पद्धतीने केलं होतं ह्या तिघांपैकी मोठं कोणतं दिसतंय 8 आहे 6 आहे 4 हे आहे म्हणजे ह्याला काय करायचं आपण सोडून द्यायचं मग जर ह्याला सोडून दिलं तर राहिलेल्या दोघांची बेरीज करायची देअरफॉर डिस्टन्स ऑफ ST प्लस डिस्टन्स ऑफ हे ST आणि डिस्टन्स कोणाचं RT डिस्टन्स ऑफ RT इज इक्वल टू डिस्टन्स किती होतं याचं 6 प्लस याचं किती आहे 4 is equal to किती 10 6 आणि 4 10 therefore distance of ST plus distance of RT is equal to 10 आणि ह्याला इक्वेशन फर्स्ट झाल्याच्या नंतर लगेच खालच्या मुलीला काय करायचं काय लिहायचं नाव ह्या दोघांची बेरीज केली आता मोठे त्याचं बघूया आपण डिस्टन्स ऑफ RS is equal to किती 8 मग ह्याला इक्वेशन सेकंड पटकन मला सांगा आता हे दोन पॉइंट कोलिनियर असतील का मग अशी इथं पण 10 होतं इथंही 10 होतं म्हणून कोलिनियर आलं होतं पण आता इथं कोलिनियर नाही का तर इथं 10 आणि इथं किती 8 आहे म्हणजे हे पॉइंट कोलिनियर पॉइंट
नाही. म्हणून कसं लिहायचं तर खाली लिहूया फ्रॉम इक्वेशन फर्स्ट and equation second, from equation first and equation second ह्या दोघांची बेरीज कोणाचं डिस्टन्स ऑफ st प्लस डिस्टन्स ऑफ rt is equal to distance of rs. बघा आता डिस्टन्स ऑफ st प्लस डिस्टन्स ऑफ rt 10 होतं आणि डिस्टन्स ऑफ rs किती होतं 8. मग मी हे लिहिलेलं डिस्टन्स ऑफ st प्लस डिस्टन्स ऑफ rt इज इक्वल टू rs. म्हणजे हे दोन्ही सारखं आहे असं इथं दाखवतोय मी. हे चुकीचं झालं असं लिहायचं आहे. जर हे दोन्ही सारखे असतील 10 आणि 10 जर असेल तर इज इक्वल टू करायचं. आता हे इज इक्वल टू नाही होणार म्हणून याला काय करायचं इज नॉट इक्वल टू करायचं. डिस्टन्स ऑफ st प्लस डिस्टन्स ऑफ rt इज नॉट इक्वल टू डिस्टन्स ऑफ rs. therefore points R, S and T are not collinear points. Collinear points. आणि जर नॉन कोलिनियर पॉइंट नसतील तर मग अशी बिटवीननेस आपण लिहिलं होतं का R डॅश S डॅश T असं काय लिहिलं होतं का ते लिहायची गरज नाही. हे कधी लिहायचं जर पॉइंट कोलिनियर असतील तर. जर नॉट कोलिनियर असतील तर हे आपलं उत्तर इथपर्यंत आलेलं आहे. मग ह्या अशाच पद्धतीची आपल्या पुस्तकामध्ये प्रॅक्टिस सेट 1.1 मध्ये 1च्या तिसऱ्यामध्ये एकूण गणितं दिलेली आहेत. 6 गणितं आहेत. ती 6 गणितं काय करायची तुम्ही सोडवायची आहेत आणि माझ्या नंबरवरती फोटो करून पाठवायचा आहे. ओके.